श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तीनताल या तालातील दीपचंदी वाजण्याचा कायद्याचा 10वा प्रकार. फक्त तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सुरू झाल्यानंतर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर मग 10व्या प्रकाराची पहिली लाईन काय ही समजून घेऊया. धागेना दीट दीट धागेन तीन नाकीन, सॉरी, धागेना दीट दीट धागेन धीन नागीन, धागेना दीट दीट धागेन धीन नागीन. 2 लाईनी झाल्यानंतर कालाची लाईन ताकेन तीट तीट ताकेन तीन नाकीन, ताकेन तीट तीट ताकेन तीन नाकीन, धागेना दीट दीट धागेन धीन नागीन. बस संपला. 10 नंबरचा प्रकार असाच आहे. धागेना दीट दीट धागेन धीन नागीन, एक लाईन. धागेना दीट दीट धागेन धीन नागीन, 2 लाईन समेच्या. नंतर 2 लाईन कालाच्या ताकेन तीट तीट ताकेन तीन नाकीन, धागेन दीट दीट धागेन धीन नागीन. ह्या 2 लाईन कालाच्या. समेच्या 2 लाईनी परत तुम्हाला सांगतोय, लक्ष असावं. धागेना दीट दीट धागेन धीन नागीन, हेच तुम्हाला 2 वेळा वाजवायचं आहे. धागेन दीट दीट धागेन धीन नागीन, धागेन दीट दीट धागेन धीन नागीन. कालाची लाईन सुद्धा 2 वेळा तुम्हाला तशीच वाजवायची आहे. फक्त कालाच्या लाईन मध्ये एक वेळा आपल्याला काय करायचं आहे, ताकेन तीट तीट ताकेन तीन नाकीन, त्याच्यानंतर धागेना धीट धीट धागेन धीन नागीन. वाजवून दाखवतो एक लाईन. धागेन धीट धीट धागेन धीन नागीन. परत तेच वाजवायचं आहे. कालाची लाईन ताकेन तीट तीट ताकेन तीन नाकीन, धागेना धीट धीट धागेन धीन नागीन. चला तर मग मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 10 नंबरचा प्रकार कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आम्हाला कळवायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसाल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. आमचे असेच नवनवीन दर्जेदार व्हिडिओज पाहण्यासाठी स्वामी स्वर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.